नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPC नोट या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो। मित्रांनो, मेगा भरतीसाठीची ग्रामपंचायत बद्दलची माहिती पाहिजे आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत। चला आपल्या लेसनला सुरू करूया। मित्रांनो, लेसनला चालू करण्याआधी तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला म्हणजे MPC नोट या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण इथे जे परीक्षेच्या अपेक्षित जे व्हिडिओ असतात ते आपण इथे टाकत असतो। चला लेसन सुरू करूया। बघा, ग्रामपंचायत याबद्दल माहिती पाहणार आहोत। बघा, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्थेचा मूलभूत घटक म्हणून कोणाकडे पाहिलं जातं ते ग्रामपंचायतकडे पाहिलं जातं। नंतर ग्रामपंचायती मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 नुसार काय केलेलं संघटित केले आहेत। म्हणजे कोणत्या कायद्यानुसार व्यवस्था चालते ही मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958। हे क्वेश्चन विचारू शकतात की कोणत्या कायद्यानुसार ग्रामपंचायतचा कारभार चालतो, तो कोणत्या मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 नुसार। पुढे बघा, ग्रामपंचायतीची निर्मिती जरी जिल्हा परिषदेपासून स्वतंत्र रीतीने होत असली तरी कार्यात्मक दृष्टीने त्याचे जिल्हा परिषदेशी घनिष्ठ संबंध असतात आणि त्याची कोणत्या कलमानुसार ही झाली स्थापना, तर कलम 40 नुसार। आपल्या राज्यघटनेच्या महाराष्ट्र तत्वेत बघा 35 ते 51, तर त्या कलम 40 नुसार काय आहे, याची स्थापना ग्रामपंचायतीची स्थापना आहे। म्हणून काय मुंबई ग्रामपंचायतचा कायदा तयार केला आणि त्यानुसार काय केलं, म्हणजे कोणत्या ठिकाणी पण खेड्यामध्ये ग्रामपंचायत अस्तित्वात असते। पुढे बघा, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्या मदतीने काय होतं, खेडेगावाचा कारभार पाहिला जातो। सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक याद्वारे काय खेड्याचा कारभार पाहिला जातो। त्याच्यानंतर पंचायत राजचा सर्वात खालचा पण महत्त्वाच्या टप्प्यास ग्रामपंचायत असे म्हणतात। पंचायत राज बघा, महाराष्ट्रात 3 याच्याने ZP, नंतर पंचायत समिती आणि खाली ग्रामपंचायत अशा 3। काही ठिकाणी 2 मध्य प्रदेश वगैरे या राज्यामध्ये काय आहे 2 स्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे, पण महाराष्ट्रात कशी त्रिस्तरीय आहे, जे बलवंतराव मेहतानुसार आहे। पुढे बघा, ग्रामपंचायतीचा कारभार महाराष्ट्रात लागू असणारा मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 कोणत्या कलमाद्वारे चालतो, कलम 5 नुसार ही व्यवस्था चालते या कायद्याच्या। नंतर बघा 7वा, नवीन ग्रामपंचायत स्थापना करण्याचा अधिकार कोणाला आहे, विभागीय आयुक्त। बघा, हा क्वेश्चन पडू शकतो किंवा विचारू शकतात ग्रामपंचायतमध्ये की नवीन ग्रामपंचायत कोणत्या ठिकाणी स्थापन करायचे असेल तर हा कोणाला अधिकार आहे, हे विभागीय आयुक्त ॲडिशनल कमिशनरना अधिकार आहे। ह्याच्यातले महत्त्वाचे बघा पॉईंट तुम्हाला वरवले, कोणत्या कायद्यानुसार व्यवस्था चालते मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 तुम्हाला देण्यात आलं, आणि कलम 40 नुसार काय आहे ग्रामपंचायत स्थापनाचा तरतूद आहे, जी मार्गदर्शक तत्वामध्ये हे पण आहे। आणि कोणत्या कलम, तर कलम 5 नुसार जे मुंबई ग्रामपंचायत कायदा आहे त्याच्यानुसार काय आहे आपल्याला ग्रामपंचायतीचा कारभार हा चालतो। आणि नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे, विभागीय आयुक्त। त्याच्यामुळे हे सर्वच पॉईंट खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो। पुढे बघा 8व्या नंबरचा, ग्रामपंचायत निर्मितीसाठी किमान 600 लोकसंख्या पाहिजे, हे लक्षात ठेवा। आणि डोंगरी भागात किती पाहिजे, 300 लोकसंख्या। 600 पेक्षा जर कमी लोकसंख्या असेल तर गट ग्रामपंचायत असे स्थापन करता येते। म्हणजे तुम्हाला ग्रामपंचायत जर स्थापन करायची असेल तर तिथे किती लोकसंख्या पाहिजे, कमीत कमी 600 लोकसंख्या पाहिजे। आणि डोंगरी जर भाग असेल तर तिथे किती पाहिजे, 300 लोकसंख्या पाहिजे। पुढे बघा, ग्रामपंचायतीत किमान 7 बस कमाल 17 सदस्य असतात, त्यांना पंच म्हणतात। म्हणजे सदस्य असतात बघा 7 ते 17 या दरम्यानच ग्रामपंचायत सदस्य असतात, याच्यापेक्षा जास्त नसतात। तर बघा, एक 7 ते 17 देण्यात ठेवा। आणि जे 7 ते 17 असतात हे काय असतात, पंच असतात। आणि पंच काय करीत असतात, सरपंचाची निवड करत असतात। पण आता नुकताच 2018 मध्ये काय झालं, थोडे बदल करण्यात आले। सरपंचाची निवडणूक डायरेक्ट काय आता जनतेतून केली जाते, हे त्यांना लक्षात ठेवा। सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना आहे। सदस्य निर्मिती करण्याचे अधिकार कोणाला आहेत, निश्चित करण्याचे अधिकार हे जिल्हा अधिकारी यांना आहेत। पुढे बघा, ग्रामपंचायतीच्या एकूण सदस्याच्या 50% जागा महिला व 27% इतर मागासवर्गीय यांना राखीव आहेत, हे लक्षात ठेवा। किती ग्रामपंचायती एकूण जागा जे 50 बघा, क्वेश्चन विचारू शकतात की जी ग्रामपंचायत किंवा जे आपण म्हणतो ग्रामस्तर आहे बघा, त्यामध्ये किती टक्के आरक्षण आहे महिलांना आहे, तर किती आहे पंचायत राजमध्ये, तर ते किती आहे 50% महिलांना राखीव आहे। आणि त्यापैकी आणि 27% काय आहे OBC साठी ह्या राखीव आहेत।
NT SC याच्यासाठी तरतूद, NT किंवा जे विविध कास्ट आहे तर त्यांना ही तरतूद नाही, फक्त 3 याच्यामध्ये SC ST आणि OBC यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे याच्यासाठी. आणि महिला पुढं बघा, अनुसूचित जाती जमातीसाठी जागा लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव आहेत. जर 50% लोकसंख्या जर जास्त असेल ना तर काय केलं जातं, तिथे कॅन्डिडेट हा SC किंवा STचा निवडला जातो. जर SCची लोकसंख्या जास्त असेल, जर पुण्यासारख्या समजा जिल्हा आहे तर तिथं काय केलं जातं, SCचाच कॅन्डिडेट उभा केला जातो. समजा गावात लोकसंख्या जर जास्त असेल SCची तर SCचाच कॅन्डिडेट उभा केला जातो, आणि STची जर लोकसंख्या जास्त असेल तर STचा कॅन्डिडेट हा उभा केला जातो सरपंचाला. पुढं बघा 13 पॉईंट, वाढ व प्रभाव जिल्हाधिकारी पाडतो. तर तहसीलदार हे काय करत असतो बघा, जाहीर करीत असतो. आपण जे बघा इलेक्शन ग्रामपंचायत लागलं, तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल की वॉर्ड हे पाडली जातात, आणि हे कोण जाहीर करतं तर हे तहसीलदार जाहीर करत असतो. पण वॉर्ड व प्रभाव कोण पाडायचं काम करतं, पण जिल्हाधिकारी. आणि जिल्हाधिकारीचं काम कोण हे करतं तर तहसीलदार हे करीत असतात. पुढं बघा, ग्रामपंचायतीची एकूण कामे किती आहेत, त्यांना किती ग्रामपंचायतीला एकूण 29 विषय आहेत बघा मित्रांनो. किती आहेत, 29 विषय आहेत. त्याच्यापैकी पहिलं बघा, गावात रस्ते बांधणे, स्वच्छता ठेवणे आणि रस्त्याची दुरुस्ती करणे हे महत्त्वाचं काम आहे. गावातील दिवाबत्तीची सोय करणे, नंतर जन्म मृत्यू व वयाची नोंद ठेवणे, नंतर पिण्याची व सांडपाण्याची सोय करणे हे महत्त्वाचं काम आहे. नंतर वर्षातून 4 वेळा ग्रामसभा बोलून तिच्यासमोर कामाचा अहवाल सादर करणे, या गावाच्या विकासाबद्दल योजना ठेवणे हे महत्त्वाचं काम आहे. त्यापैकी तुम्हाला माहिती 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट आणि महात्मा गांधी हे 4 सभा होणं खूप महत्त्वाचं आहे, किंवा याच तारखेला ते जास्तीत जास्त केलं जातं. पुढं बघा, शेती विकासाचा व पशुधन सुधारण्याची योजना अंमलात आणणे हे महत्त्वाचं काम आहे. गावचा बाजार, जत्रा, उत्सव, उरूस यांची व्यवस्था करणे हे सर्वांना माहीत असेल की हे काम त्याचं आहे. याशिवाय ग्रंथालय उघडणे, चालवणे, क्रीडांगण उघडून त्यांचे व्यवस्थापन करणे अशी ऐच्छिक कामेसुद्धा ग्रामपंचायत करते. 29 विषयापैकी आहेत. त्यापैकी पुढं बघा, ग्रामपंचायतीचे बैठका म्हणजे किती बैठका होत्यात तर त्याबद्दल आपण पाहणार आहोत. बघा, गणसंख्या किती पाहिजे तर एकूण लोकसंख्येचे किती 110 सदस्य उपस्थित असणे गरजेचे आहे. ग्रामपंचायतीच्या बैठका होत्यात बघा, तुम्हाला आत्ता सांगितलं किती बैठका होत्यात ग्रामपंचायतीच्या तर 4. ग्रामसभेच्या 4 होत्यात, ग्रामपंचायतीच्या काय असं काही हे नाही. तर पुढं बघा, गणसंख्या किती आहे, एकूण लोकसंख्येची किती पाहिजे तिथं 110 लोकसंख्या उपस्थित असणे गरजेचे आहे. नंतर ग्रामपंचायतीच्या प्रत्येक महिन्यास एका वर्षातून 12 बैठका होणं महत्त्वाचं आहे. आता बघा इथं दिलं त्यांनी, ज्या ग्रामपंचायती म्हणजे जे सदस्य आहेत बघा, जे समजा 7 ते 17 आहे यांच्या बैठक किती भरणं गरजेचं आहे तर वर्षातून 12 म्हणजे प्रत्येक महिन्याला एक बैठक होणं गरजेचं आहे. आणि एकूण लोकसंख्येचे किती सदस्य उपस्थित असणे गरजेचं आहे 110 सदस्य, म्हणजे 10% हे सदस्य उपस्थित आहेत. समजा 17 लोकसंख्या असेल माझं 10 माहीत पाहिजे, कमीत कमी 2 तरी उपस्थित असणे आवश्यक आहे. 1.5 तर नाही ठेवणार, पण 2 तर उपस्थित असणे गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आणि असे डेली व्हिडिओ जर पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.